नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला माझ्या आवडीची रेसिपी बनवून दाखवते. त्यासाठी बघा ही चवळी घेतलेली आहे आणि ही चवळी मी डायरेक्ट शिजवलेली आहे. मीठ टाकायचं आणि शिजत घालायची. शिजवलेली चवळी आहे आणि अशा पद्धतीत शिजवून घ्यायची. बघा ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगते, देशी चवळी असली तर एकदम मस्त लागते. मला ही म्हणजे लय आवडते ही चवळी अशी शिजवलेली. तर तुम्हाला मी एक त्याची रेसिपी करून दाखवते. ती मी हमेशा खाते. बघा त्याच्यामध्ये एक कांदा बघा असा मोठा मोठा कापून घेतला, जास्त पण मोठा नाही बघा, अशा पद्धतीत कापून घ्यायचा. आता ह्याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकायची. अर्धा टमाटर घेतले बघा, असं बारीक कापून घेतलेलं आहे. चाट मसाला बघा थोडासा आणि काळं मीठ आहे बघा हे एवढंसं, कारण की आपण मीठ घालून त्याला शिजवलं होतं त्यामुळे कमी मीठ टाका. चाट मसाला पण जरा थोडंसं मीठ असतं त्यामुळे कमी टाका. तर ह्याच्यामध्ये बघा आपण थोडंसं लिंबू, अर्धा चमचा रस व्हावा एवढं लिंबू पिळायचं. ही खरं वजन कमी व्हायला पण असतं बरं का, चांगलं असतं खायला. ह्या चवळीचं शिजवलेलं पाणी जरी पिलं ना तर एकदम छान असं लागतं. ह्याच्यामध्ये थोडीशी मिरची पावडर, हिरवी मिरची जरी तुम्ही टाकली तरी पण चालेल. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया आपण. बघा अशा पद्धतीत चांगलं मिक्स करायचं. आणि ही असं मी सकाळी बघा नाश्त्याला खाते. आणि कधी पण अशा भाजीला वगैरे जरी चवळी जरी शिजवली ना तरी मी खाते असं बनवून. नुसती मोकळीसुद्धा मिठाची पण चवळी खाते. मला लय आवडते चवळी. बघा किती मस्त. तुम्ही पण असं खाल्लं असेल, कोणी खाल्लं आहे ते मला कमेंट करून सांगा बरं की आम्ही खाल्लं आहे म्हणून. आणि तुम्हाला ही कशी रेसिपी वाटते. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.